हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आहे गुरुवार आणि मी माझं गुरुवारचं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे। तर सकाळी उठल्यावरती आपण ज्या वेळेस अंघोळीला जातो तर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे। याच्याने आपलं मन आणि आत्मा शांत राहतो, शारीरिक आजार असतात ते नष्ट होतात। तर नेहमी लक्षात ठेवायचं, दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला घेऊन अंघोळी करायची आहे। तसेच अंघोळी झाल्यावरती आपल्याला पिवळी कपडे अंगावरती घालायचे आहेत। मग तुम्ही काहीही घालू शकता, साडी ड्रेस काहीही, पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला पिवळी कपडे घालायचे आहेत। तर आता इथे मी माझी तयारी करते, कारण का सकाळचं रुटीन मी तुम्हाला शेअर करते। अंघोळी माझी झाले आणि मी थोडीशी तयार होते। आता अंघोळी झाल्यानंतर तयार होणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे। जर आपल्याला आपलं मन प्रसन्न ठेवायचं असेल, आपला दिवस आपल्याला चांगला घालवायचा असेल तर सकाळी अंघोळ झाल्यानंतर तयार होणं खूप महत्त्वाचं आहे। तर आपण महिला आहोत आणि महिलांना भरपूर असं सौंदर्य देवाने दिले, तर ते तसंच ठेवण्यासाठी दिलेलं नाहीये, ते सजण्यासाठीच आपल्याला दिले। तर जसं आपल्याला पाहिजे तसं आपण सजू शकतो। मग काही तुम्ही किती मेकअप करायचा आहे तर तो करू शकता, त्याच्यासाठीच आपल्याला हे सौंदर्य दिले। तर आता मी हळदी कुंकू लावून घेते। हळदी कुंकू लावल्याने शांतता आपल्या अंगामध्ये येते। जर आपली चिडचिड होत असेल तर ती कमी होण्यास मदत होते। तर आता मी माझी तयारी केली, तर आता मी आले मुख्य दरवाजाच्या तिथे आणि जी कालची रांगोळी होती तर ती मी आधी काढून घेते। पूर्ण मुलं असल्यानंतर पूर्ण विस्कटली जाते आणि दारासमोर रांगोळी म्हटल्यानंतर ती तशीच राहत नाही, विस्कटली जाते। तर आता ती जी रांगोळी होती तर ती मी काढून घेतली, पाणी शिंपडून घेते। हे रोजचंच काम आहे, गुरुवारीच करावा असं नाही आहे। तर दारासमोरची मी लादी गुरुवारची पुसून घेते, पण गुरुवारी बाकी घर आपण पुसत नाही। तर ज्या दिवशी आपण घर पुसत नाही तर त्या दिवशी कोणता उपाय करायचा तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं। तर आता मी माझं हुंबरटा पूजन करून घेते। तर हुंबरटा पूजन मी खूप व्हिडिओमध्ये सांगितले, जर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा गुरुवारी करू शकता। आणि आज मी हे गुरुवारचं करत आहे। तर हुंबरटाला लेपन करून घेतले आणि हळदीचं लेपन केल्याने खूप व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले, हुंबरटाला हळदीचं लेपन केल्याने येणाऱ्या वाईट शक्ती तिथेच रोखल्या जातात। इतकं महत्त्वाचं काम हे हुंबरटा करत असतं। त्याच्यामुळे हुंबरट्याला सजवणं, त्याच्यासमोर रांगोळी काढणं, त्याला हळदीचं लेपन करणं, जसं सजवता येईल तसं सजवणं हे खूप महत्त्वाचं आहे। तर हळदीचं लेपन इथे झाले, रांगोळीसुद्धा काढून झाले। आता कुंकवाचे छोटे छोटे टिपके मी हुंबरट्यावरती देते आणि त्याच्यावरती नंतर हळदीचे टिपकेसुद्धा देणार आहे। तर एवढं मी डीपली तुम्हाला दाखवलेलं नाही। आणि घरामध्ये अशीच फुलं होती तर ते फुलं फेकून देण्यापेक्षा इथे असं छोटंसं मी गोलसर रांगोळीसारखं मी फुलांचं केले। आणि आता मी कळश भरते। नारळ ठेवून जर कळश भरत असाल तर दर गुरुवारी त्याचं पाणी चेंज करायचं। आणि मी नारळ ठेवत नाही, मी फक्त फूल ठेवते। तर मी रोजच्या रोज या कळसामधलं पाणी बदलत असते आणि ह्या पाण्याने मुख्य दरवाजा मी पुसून घेत असते। राहिलेलं पाणी मी झाडांना देते। तर आता इथे मी हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे। दर गुरुवारी आपल्याला जर कळश भरायचा असेल तर हळदीने स्वस्तिक काढावं। तर आता इथे मी ह्या कळसावरती हळदीने स्वस्तिक काढले, थोडंसं त्या कळसाला सजवलं आणि कुंकवाचे लाल टिपकेसुद्धा दिले, तर ते दिसायलासुद्धा सुंदर दिसतं। आणि ह्या अशा गोष्टी बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, मन प्रसन्न होतं आणि तेच पाहिजे, त्याच्यासाठी ह्या गोष्टी करणं भरपूर गरजेचं आहे। जर मन प्रसन्न असेल तर कोणतीही गोष्ट करायला छान उत्साह वाटतो। तर या गोष्टी जरूर कराव्या। जर कधी टाईम नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता। ज्या जॉबला जातात तर त्यांना बिलकुल टाईम नसतो, तर त्यांनी नाही केलं तरी निदान हुंबरटावरती पाणी शिंपडून, मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडून ते पुसलं तरी भरपूर गरजेचं आहे। तर आता हा कळश मी दारासमोर ठेवला आहे। तर कळशाच्या पाण्यामध्ये मी थोडीशी हळद आणि कुंकू टाकलं आणि एक फूल टाकले, तर दारासमोर मी नेहमी ठेवत असते। तर आता दरवाजावरती जे लाल कुंकवाने काढलेलं जे स्वस्तिक होतं तर ते मी आज पुसले। आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी हळदीने सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत। तर आता दरवाजावरती सुद्धा मी हळदीने स्वस्तिक काढले। मुख्य दरवाजाचं पूजन, हुंबरटा पूजन आता माझं झालं आणि मी आले देवघरामध्ये। तर देवसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून घेतलेत आणि आज मी कोणतेही गंधगोळी वगैरे काही देवांना टिक्का लावणार नाही आहे, फक्त हळदीचा टिक्का लावणार आहे। तर इथे पाहू शकता
आणि गुरुवारच्या दिवशी सगळ्या गोष्टी मी हळदीचा वापर करून केलेल्या आहेत, कारण तर हळदीचा पिवळा रंग बृहस्पती ग्रह दर्शवतो. ज्योतिषात हळदीचा संबंध बृहस्पती ग्रहाशी आहे. तर बृहस्पती ग्रह बळकट करण्यासाठी हळदीचे हे उपाय आपल्याला दर गुरुवारी करणं गरजेचं असतं. तर साधे सोपे उपाय आहेत, जशी आपली रोजची पूजा असते तसेच करायचे आहे, फक्त हळदीचा उपयोग इथे आपण जास्त केला आहे. देवांना टीका लावून घेतलाय. आता हे हार मी घालून घेते आणि देवांना देवांच्या जागेवरती नेऊन ठेवणार आहे. हळदीमुळे जीवनामध्ये संपन्नता येते, त्याच्यामुळे हळदीचा जितका उपाय करू तितका कमीच आहे. तर रोजच्या रोज नाही केला तरी गुरुवारी आपण करू शकतो. तर आता देवांना हार घालून झालेत आणि इथे मी निरंजन लावून घेते. तर निरंजनला पण तुम्ही पाहू शकता मी हळदीचे टिक्के लावून घेतलेत. हे दिसायला खूप छान दिसतं, प्रसन्न वाटतं, मन शांत होतं आणि मनामध्ये असलेले वाईट विचार हे दूर होतात, नष्ट होतात. तर आता देवासमोर दिवाबत्ती मी लावून घेतले. देवपूजा करत असताना चिमूटभर हळद गुरुवारी आपण गणपती बाप्पाला द्यायची आहे, किंवा तुम्ही हळदीचे कोणतीही वस्तू इतरांना तुम्ही दान करू शकता. तसेच हळकुंड जे असतं तर ते हळकुंड त्याच्यावरती लाल दोरा बांधून, जर आपल्याला वाईट स्वप्न पडत असतील, रात्रीची झोप लागत नसेल, तर झोपायच्या टायमाला ते हळकुंड आपल्या उशाजवळ आपल्याला घ्यायचं आहे. तर आता मी देवाची पूजा करून झाली. उंबरठ्याला अगरबत्ती दाखवून घेते आणि ही अगरबत्ती मी माझ्या मुख्य दरवाजाच्या समोर, जिथे माझी तुळस आहे तर तिथे मी ठेवले. अगरबत्तीचा वास मस्त दरवळतोय घरामध्ये पण आणि मुख्य दरवाजाच्या समोर सुद्धा. जरी कोणी आलं तरी त्यांनासुद्धा प्रसन्न वाटलं पाहिजे. आपण घरामध्ये राहणार आहोत तर आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटलं पाहिजे. तर आता देवपूजा करून झाली, उंबरठा पूजनसुद्धा माझं झालं. नमस्कार सर्वांना करून घेते. तुळशीला केला, उंबरठ्याला करून घेते आणि देवघराला नमस्कार करते. मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं, ज्या दिवशी आपण लादी पुसत नसू तर त्या दिवशी कोणता उपाय करायचा, तर आता ते सांगते. एक छोटासा लोटा पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला घालायची आहे आणि गुरुवारच्या दिवशी लादी पुसली जात नाही तर त्या दिवशी हळद टाकलेलं पाणी पूर्ण घरभर शिंपडायचं. याच्याने घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते, जितकी काही निगेटिव्हिटी असेल तर ती नष्ट होते. तर आता मी माझ्या पूर्ण घरामध्ये हे हळद टाकलेलं पाणी शिंपडवून घेते. आणि आज मी कोणतीही रेसिपी वगैरे दाखवणार नाही आहे. आज एक छान उपाय आपण करणार आहोत आपल्यासाठी, आपलं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी. तर इथे ह्या पिशव्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तर ही कापडाची पिशवी आहे, भाजीसोबत मिळते. तर ही पिशवी घ्यायची, त्याचे छोटे पीस बनवून घ्यायचे. कैचीच्या साहाय्याने आपल्याला छोटे पीस करून घ्यायचे. याचा उपयोग खूप होतो, पण आपण करत नाही, केला तर खूप आहे. तर हे चौकोनी साईजचे मी पीस करून घेतले. तुम्ही गोल जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकता. आणि आपले हात, आपण ज्यावेळेस हळदीचं लेपन करतो किंवा हळदी कुंकवामध्ये आपण स्वस्तिक दरवाजाला काढतो तर आपले हात पिवळे होतात, लाल होतात, नखं खराब होतात. तर त्याच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे कापडाची पिशवी असते, तर ते जे आपण पीस घेतलेत आणि रिमूव्हर घ्यायचं, तर त्याच्याने जिथे आपले नखं किंवा हात आपले पिवळे झालेत किंवा नेलपेंट जात आलेले असेल तर ते घालवण्यासाठी आपण रिमूव्हरचा वापर करतोच. आणि कॉटन घेतो तर कॉटनने रिमूव्हर जास्त खेचलं जातं. आणि ह्या कपड्याने जर रिमूव्हर आपण घेतलं तर नॉर्मली थोडंसं रिमूव्हर घेतलं तरी त्याच्याने हे नेलपेंट आपली जाते. जे काही पिवळे डाग असतील किंवा नखं आपली आजूबाजूने खराब झालेली असतील तर ते पूर्णपणे निघून जातं. तर ह्या कपड्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा आहे. कॉटन न वापरता ह्या टाकाऊपासून टिकाऊ आपण करू शकतो आणि हे छोटे पीस आपण आपल्या मेकअपच्या डब्यामध्ये ठेवून देऊ शकतो. आता नेलपेंट लावून घेते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.